शुभ सकाळ गावाकडची सर्वांना. बघा कसा दिवस उगवला गावाकडं. दिसतो का आपल्याला कधी दिवस उगवलेला? वातावरण बघा कसं गावाकडचं. बघा कशा गायाच्या धारा काढायला चालल्यात. मुलगी आमची जावई धारी काढतात जर्शीच्या धारा. इकडे बघा आमच्या इनबाईचं काय चाललंय. कुट्टी मशीन कसं आहे गाव. नेलं ते काय दिसतंय? नेलं बाहेर पिल्लू तेव्हा का दिसतंय पायात सोकला आता ती. हित नदी शाळेत हित नदी कसं आहे शेतकऱ्यांचं बघा. कोंबड्या गाया पिल्लं बघा कोंबड्यांची कशी. कोंबड्या तर बघा किती इकडे तिकडे तरी चराय गेले त्या बघा. बघा कशी मम्मी करते.